नमस्कार, मी पूनम पाटील. मी अलका पाटील. सासू सुनेच्या किचन मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत काजू करी. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. हे 100 ग्रॅम काजू घेतलेत. मीठ चवीनुसार, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धन्याची पूड, 1 चमचा जिऱ्याची पूड, 1 छोटा चमचा हळद, काळ्या मिऱ्याची पावडर, कस्तुरी मेथी, इलायची आणि दालचिनीचा 1 इंच तुकडा आणि 1 छोटा चमचा गरम मसाला. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे घेतले, लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि अद्रकचा 1 इंच तुकडा घेतलाय. काजू घेतलेत. आता आपण यांना शेकून घेऊ. थोडस गॅस चालू करून घेऊ आपण. थोडस तेल टाकायचंय, जास्त तेल नाही वापरायचं आपल्याला याच्यात. पॅन तपलंय आपलं. कांदे टाकून घेऊ. 2-3 काजू घ्यायचे आपल्याला त्याच्यात. फक्त 2-3 काजूचे पीस घेतले आपण तिकडे. ते आपली ग्रेव्ही घट्ट व्हायसाठी आहे, त्याच्यामुळे आपली ग्रेव्ही छान थिक होते. जास्त लाल नाही करायचे आपल्याला, हलका कांदा मऊ होईपर्यंत फक्त. आपल्याला त्याला परत तेलामध्ये परत मसाला सगळा शेकायचाच आहे. बस आपलं झालंय. काढून घेऊ आता आपण. त्याच पॅन मध्ये आपण काजू थोडेसे शेकून घेऊ. जास्त काजूचा पण कलर जास्त लाल होऊ द्यायचा नाही. हा आता शेकून घेतलेला मसाला आपण मिक्सर मध्ये बारीक करून घेऊ. आपले काजू झाले, शेकले गेले चांगले. हे पण आपण आता काढून घेऊ. तेल टाकू आता आपण फोडणीला. साधारण 2 पळ्या तेल टाकलंय आपण आता हे फोडणीसाठी. याच्यात आपण दालचिनी आणि विलायची टाकून घेऊया तेलामध्ये. आणि आता आपण मसाला जो बारीक केला तो मसाला टाकून घेऊ. आता आपण सर्व मसाले टाकून घेऊ. गरम मसाला आहे, जिरे पावडर, लाल तिखट आपण कमीच टाकलंय. अगोदर आपण हिरवी मिरची वापरलेली आहे त्याच्यामुळे. हळद आणि मिरे पावडर थोडीशी. हा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि ही कसुरी मेथी असे करून टाकायची थोडीशी. सगळे मसाले आपले टाकले गेले. होऊ देऊ थोड्या वेळ अजून. किंचित पाणी टाकू म्हणजे मसाले जळणार नाही. आपण थोडी क्रीम टाकणार आहोत. हलवून घेऊ व्यवस्थित. याच्यामध्ये आपण क्रीम टाकली आहे. जर क्रीम नसली तर आपल्या घरचे दुधावरची साय असली ना, ती पण फेटून घेतली तरी टाकताना फेटून घेतली तरी चालते. आपला मसाला आहे बघा, कलर पण छान आलाय. मसाल्यांनी तेल सोडले. थोडस अजून पाणी टाकून घेऊ आपण. पाणी टाकून घेऊ आपण. आणि काजू करी ही
थिकच असते, आपल्याला जास्त पाणी वापरायचं नाही. थोडा वेळ अजून होऊ देऊ आपण, झाकण ठेवू 2 मिनिटं. बघू आपली काजू करी कशी झाली आहे. छान बघा, स्मेल पण खूप छान येतोय. आता आपण काजू टाकून घेऊ. आपला गॅस स्लोच आहे बरं का, गॅस ठेवायचा नाही फास्ट एकदम. खूप सुंदर दिसते भाजी. थोडा वेळ होऊ देऊ आपण, झाकण ठेवू. भाजी छान झाली, खूप छान झाली भाजी. आपण आता गॅस बंद करू. गॅस बंद करू आणि भाजी काढून घेऊ. खूप छान स्मेल येतोय. थोडं आपण क्रीमने डेकोरेट करून घेऊ त्याला. थोडे काजू टाकू वरती. आपली रेसिपी तयार आहे. ही माझ्या काजू करी ना माझ्या मैत्रिणीने मला कमेंट्स मध्ये सांगितली होती की काजू करी दाखव म्हणून. खास तिच्यासाठी केलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असले तर तुम्ही सांगा की काय हवंय, आम्ही नक्की ट्राय करू. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. थँक्यू.